महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. स्मार्ट सिटी प्रकल्पातून शहरातील विविध भागात बसवण्यात आलेल्या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून शहरातील कचरा, साचणारे पाणी, खड्ड्यांचे लाईव्ह फोटो या समस्यांचे डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुपद्वारे तातडीने निराकरण करणे शक्य होत आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात मागील महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे, तर जागोजागी साचणारे कचऱ्यांचे ढीग, सकल भागात साचणारे पाणी याबाबत नागरिकांकडून तक्रारी केल्या जातात. तशाच पालिकेने चौकाचौकात बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यांच्या माध्यमातून या समस्या टिपल्या जातात. स्मार्ट सिटी ऑपरेटिंग सिस्टीममध्ये या समस्यांची नोंद झाल्यानंतर या ठिकाणी असलेल्या ऑपरेटरच्या माध्यमातून हे फोटो व्हॉट्सअपवरील डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुपवर शेअर केले जातात. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सर्व विभागाचे वरिष्ठ अधिकारी या ग्रुपमध्ये असल्यामुळे या समस्यांचे तातडीने निराकरण करत आधीचे तसेच समस्या सोडवल्याचे फोटो शेअर करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. यामुळे तिसऱ्या डोळ्याच्या मदतीने शहरातील सर्व समस्यांचे तातडीने निराकरण करणे शक्य होणार असल्याचा दावा स्मार्ट सिटी प्रकल्पाचे जनरल मॅनेजर प्रशांत भगत यांनी केला आहे. स्मार्ट सिटी ऑपरेशन सेंटरमध्ये आपण काही लोक तिथे नियमितपणे बसवलेत आणि ते प्रत्येक कॅमेऱ्याचं मॉनिटर करतात. मॉनिटरिंगमध्ये त्यांना काही ठिकाणी खड्डे दिसतील किंवा कुठे पाणी साचलेलं असं दिसेल किंवा कुठे कचरा असेल, तर आम्ही एक व्हॉट्सॲपचा डिझास्टर मॅनेजमेंट इथं ग्रुप बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही नेहमी अशा क्लिप्स घेऊन त्याच्यामध्ये फोटो आम्ही टाकतो आणि संबंधित अधिकारी मग त्या त्या विभागाचा त्याच्यावर कारवाई करतो. मात्र प्रत्यक्षात कॅमेरे आणि स्मार्ट सिटी आपले काम चोख बजावत असले तरी समोर आलेल्या समस्यांचे प्रशासनाकडून त्या वेगाने निराकरण होताना दिसत नसल्यामुळे नागरिकांना कचरा, खड्डे यांसारख्या मूलभूत समस्यांच्या गरजेतच जगावे लागत आहे. तरी पालिकेने याच्यावर नीट नियंत्रण करून समस्या सोडवाव्या अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. चांगली गोष्ट आहे KDMC ने कॅमेरा लावला खड्डे आणि कचऱ्यासाठी, पण ते काय लक्ष देत नाहीत. जर लक्ष दिलं तर चांगलं असेल, कारण आमचं पण तेच म्हणणं आहे की रस्त्यावरती आज कचरा खूप आहे आणि खड्डे पण खूप आहे, पण ते कॅमेरा तर लावला पण त्यांचं लक्ष तर काय आहेच नाही मला वाटतं. जर त्यांनी लक्ष दिलं तर चांगलं होईल पब्लिकसाठी. KDMC आता ती सांगते की आम्ही स्मार्ट सिटी बनवतो आहे आणि त्याच्यावरती ते कॅमेरे लावून खड्डे आणि कचऱ्यावरती नियंत्रण ठेवतील ते असे बोलत आहेत. आता त्याच्यावरती काय आम्हाला रिॲक्शन आमचं असतं की बाबा ते त्यांनी पूर्ण शब्द दिला तो पाळावा, तुमचं एवढंच बोलणं आहे. आता या बघूया आता किती शब्द पाळतात आणि किती हे करतायत. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, कल्याण. महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.